तांबर्डेक गावच्या दक्षिणवाडीतल्या 8 घरांका पिवचं पाणी गावा नाही होता। सगळ्यांका सांगून झाला, मात्र कोणाकडसूनच ह्या काम होय नाही होता। मात्र ह्यो प्रश्न सोडवल्यानी उपसभापती अमोल लोके यांनी निवडणुकीत त्यांच्यानी या काम करताला म्हणून शब्द दिलो होतो तो पूर्ण केल्याने। नमस्कार, मी आता इलय तांबर्डेकच्या दक्षिणवाडीत। माझ्या पाठीची बघतास ती ही मोरव्याची खाडी असा। मुक्का असं इकडे खाडी आणि तिकडे समुद्र या ठिकाणी असलेली वस्ती असा। पावसाळ्यातही धोको या कुटुंबाक असा। पण अशाच परिस्थितीत माझ्या माकडे समोर जे बघतास ही जी खाडी आहे ना, त्या खाडीच्या पहिल्याकडून बंडू गावकर यांच्या घरातून हे या होडीन कायम पाणी आणायचे। एवढी मोठी समस्याही होती। शासनाचे लोक येऊन बघून जायचे। यांचे लोक नेहमीचे तक्रारी, आमच्याकडे पाणी येणार नाही, पाणी येणार नाही। पण नेमक्या पाणी कसा येत नाही ह्या आजपर्यंत शोधूचा कोणीच प्रयत्न केला नाही। शासनाचे उपसभापती असत अमोल लोके, त्यांचा मतदारसंघ, याच मतदारसंघात ही रहिवाशांनी जी समस्या त्यांच्याकडे मांडल्याने निवडून आल्यावर पहिला प्राधान्य दिल्याने असत लोकांनी तर त्या पाणी येऊ आहे त्यांना। त्याच्यासाठी जे पाईपलाईनीचे नळाचे पाईप टाकलेले होते ते चोकअप झाले आणि ते चोकअप झाल्यामुळे पाणी पुढे जात नव्हतं आणि त्यामुळे ही 5 वर्ष ह्या 8 कुटुंबांना पाणीच मिळत नव्हतं। अमोल लोकांनी काय केले नाही, अधिकाऱ्यांका सांगून नवीन पाईपलाईनच टाकल्याने मागचे पाईपलाईन कशामुळे चोकअप झाले काय तरी प्रश्नच ठेवला नाही। सरळ नवीन पाईपलाईन टाकून ह्या करून दिल्याने आणि आज त्यांना पाणी योगलेला 5 वर्षां पाणी आपल्या घरात नळाचा येईल। काय आनंद असा त्यांचा होतो आता आपण बघूच। जसं मी आता चाललंय त्यांच्याकडेच आहे। 8 कुटुंब आहात आम्ही आणि त्या 8 कुटुंबाचं पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम होतो। गेला संपला म्हणजे 10 दिवस झाले स्वतः त्यांनी येऊन बघितलं, पाणी चालू झालंय। आता 1 दिवस आड आम्हाला रेग्युलर पाणी आहे, अर्धा तास फुल प्रेशरने पाणी येते आम्हाला आता नळाचं। आम्हाला खरोखरच अमोल लोके साहेबांनी खूप छान काम करून आम्हाला पाण्याची सोय पूर्णपणे करून दिली आहे ते बोलल्याप्रमाणे। किती वर्ष तुझ्याकडे पाणी येत नव्हतं? 5 वर्ष आम्हाला पाणी येत नव्हतं। 5 वर्ष आम्हाला मोरव्यातून आणावं लागलं होतं पाणी। आम्ही समुद्रात जायचं, समुद्रातून येऊन मग दुपार रात्र संध्याकाळ असं जावं लागायचं पाण्यासाठी। काय दखल घेतली गेली नाही त्याची, त्यामुळे साहेबांनी आमच्या अमोल लोके साहेबांनी आम्हाला जे आश्वासन दिलं पाण्याचं ते पूर्णपणे त्यांनी केलं।